प्रवाह परिवार पुरस्कार सोहळा आणि गुढीपाडव्याचं निमित्त समृद्धी आहे आपल्यासोबत. कीर्ती आणि कीर्ती आता डायरेक्ट आता सूत्रसंचालन वगैरे करते, आपण तिच्याशी बोललो. पण आता या परिवार पुरस्कार सोहळ्यात आज वेगळ्या भूमिकेत आहेस तू. येस, डेफिनेटली. आतापर्यंत मालिकेच्या टीम बरोबर होते, आता नॉन फिक्शन च्या शोच्या टीम बरोबर आहे. सो मला खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय. पण आजच्या लुक बद्दल सांग, काय तू काय ट्विस्ट दिलास? थीम गेल्या वर्षीचीच आहे, यावेळी काहीतरी काय करू चाललं होतं. मग देविका मांजरेकर म्हणून जिने हा लूक डिझाईन केला आहे, सो तिने खूप मला बेसिकली खूप इन्स्टावर स्टॉक वगैरे केलं आहे किंवा कुठले कलर झाले नाही आहेत किंवा काय तिने वेअर नाही केलं आहे. मग ती मला ऑप्शन पाठवत होती की हे करू शकतो. नाही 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 म्हणत फायनली म्हटलं आता तो दिवस आला, आता नाहीचा ऑप्शन नाही आहे, आता डायरेक्ट घाला कपडे. ट्विस्ट ही थीम पण आहे, तर मी तू डान्स उत्तम करते, तुझी ट्विस्ट स्टेप कोणती आवडते? अच्छा असं नाही, मी अख्खी ट्विस्ट आहे, मी करेन ते ट्विस्ट. तू करशील ते ट्विस्ट मानून घेऊया. काय ट्विस्ट करशील? ए असं नाही, आता काय इथे काय करू नाही, असं नाही करता येणार नाही ना मला, असं नाही करता. बरं, आजच्या सोहळ्यासाठी काय काय करण्यासाठी उत्सुक आहे? तुझं परफॉर्मन्स असणार आहे का की कोणाकोणाचे परफॉर्मन्स बघणार? यावेळी मगाशी म्हटलं तसं, मी एका वेगळ्या टीमबरोबर यावेळी बसणार आहे, त्यामुळे ती एक्साइटमेंट वेगळी आहे. आणि डेफिनेटली डान्स तर आहेच, लोकांना बघायला मिळणारच आहे. सो मी एक्साइटेड आहे की जेव्हा टेलिकास्ट होईल तेव्हा जे रिप्लाय किंवा कमेंट्स किंवा जे प्रेम मिळेल त्यासाठी. गुढीपाडव्याचं छान निमित्त आहे, गुढी उभारली आहे. पण गुढीपाडव्यात तुझं काय प्लॅनिंग असतं? तू काय काय करतेस? घरात गुढी उभारतो आपण, अर्थात तुम्हाला मालिकेत ना तसा वेळ मिळणं कठीण असतं, पण सेटवर तुम्ही बहुधा केलेलं असेल. हो, मालिकेच्या सेटवर तर काय म्हणजे किती, आपण रात्री पण गुढी उभारतो, कधीही गुढी उभारतात. पण येस, घरी गुढी तर उभारतेच दरवर्षी. फार आमच्या घरी काही माणसं खूप नसतात, मी आणि बाबा आणि ताई असतो. सो फार काही आमचं गोडाधोडाचं असं खूप मोठं काही नसतं, छोटंसं प्रेमळ सेलिब्रेशन. आणि यंदाही छान सेलिब्रेशन करा, एन्जॉय कर. येस, डेफिनेटली. बाय बाय. जस्ट व्हिज्युअल.